नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे लापसी रवा. त्यासाठी लागणारे साहित्य. ही लापसी आहे. मी 1 वाटी लापसी घेतली आहे. 1 वाटी साखर, त्याच मापाची वाटी आहे आणि त्याच मापाने 1 वाटी साखर घेतली आहे. हे तूप घेतलं आहे मी. हे 7-8 काजू आहेत, मनुके, बदाम, जायफळ आणि ह्या मी वेलच्या घेतल्या आहेत. वेलच्या मी अशाच टाकणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. मी हा टोप तापत ठेवला होता. आता त्यात आपण ही लापसी टाकूया. सुरुवातीला मी ती सुकीच भाजून घेणार आहे, कारण तूप टाकल्यानंतर आहे ना भाजायला खूप वेळ लागतो. म्हणून मी सुरुवातीला थोडी मध्यम गॅसवर सुकी भाजून घेणार आहे. बघा, ही मी थोडी अशी सुकीच लापसी परतून घेतली आहे. ही बघा, जरा मध्ये मध्ये अशी सफेद फुटली आहे ना लापसी. इथपर्यंत आपल्याला ती सुकी परतून घ्यायची आहे. म्हणजे सफेद असा भाग दिसतो आहे लापसीचा, तोपर्यंत थोडी परतून घ्यायची आहे. कधी पण आपल्याला लापसी रवा हा सुकाच पहिला परतून घ्यायचा, म्हणजे नंतर आपल्याला तो परतायला जास्त वेळ लागत नाही भाजून घेण्यासाठी. आता आपण त्यात तूप टाकूया 2 चमचे. माझा हा चमचा लहान आहे म्हणून मी 3 चमचे टाकते. आणि आपल्याला याचा पुन्हा छान अशी भाजून घ्यायची आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. लालसर रंग होईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. भाजायला जास्त वेळ नाही लागत, 5 मिनिटातच भाजून होते. 5 मिनिटाच्या आतमध्येच ती भाजून होते. बघा, आता तुपामध्येही छान अशी आपली परतून झाली आहे. खूप सुगंध छान येतो आहे. आणि ही लापसी ना आपली कुकरमध्ये पण होते झटपट अगदी. पण मी आज तुम्हाला मुद्दामच तोपात दाखवलं आहे. पुढच्या वेळेला कधीतरी मी तुम्हाला कुकरमध्ये सुद्धा ही लापसी करून दाखवेन. आता ही आपली व्यवस्थितपणे भाजून झाली आहे. आता यात आपण त्याच मापाने जी आपण मगाशी वाटी घेतली होती ना, त्याच वाटीने मी हे 3 वाटी पाणी गरम करून घेतलं होतं. जरा लांब राहायचं, नाही तर अंगावर उडेल पाणी टाकताना. 3 वाट्या पाणी टाकलं मी. अंगावर हातावर वाफ वगैरे येते आपल्या. 1 वाटीला 3 वाटी पाणी खूप होतं. त्याच्यामध्ये ही आपली लापसी व्यवस्थित छान शिजून येते. आता आपल्याला हिला मध्यम गॅसवर शिजू द्यायची आहे. 5 मिनिटातच शिजून येईल ती. मी झाकण ठेवते. छानपैकी थोडी शिजू दे. ही बघा, आता आपली लापसी छान फुलून आली आहे. लापसी आहे ना, ही शिजल्यानंतर अशी मस्तपैकी फुलते. याच्यामध्ये आपल्याला त्याच वाटीने 52 वाटी साखर टाकायची आहे. ज्याला जास्त लागतं त्याने 1 वाटी साखर टाकली तरी चालेल. आणि ही मी लापसी, आता आपला नवरात्रोत्सव जवळ आला आहे. आपण 9 दिवस देवीला काही ना काही नैवेद्य दाखवतो. मग त्यापैकी एक दिवस आपण हाही नैवेद्य लापसीचा देवीला छानपैकी दाखवू शकतो. हे बघा, आता आपण ही साखर टाकून घेतली होती. छानपैकी आपली आता ही व्यवस्थितपणे साखर आतमध्ये विरघळली आहे आणि लापसी छानपैकी सुकलीसुद्धा आहे. आता आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकूया. हे मी थोडेसे बदाम टाकते. थोडे मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. थोडेसे बेदाणे, मनुके टाकते. ह्या 2-3 वेलच्या आहेत. मी ह्या वेलच्या अख्ख्याच टाकणार आहे, कारण सालीसकट आतमध्ये शिजतात छान आणि सुगंधही छान येतो. आणि हे काजू टाकणार आहे. हे मी थोडं गार्निशिंगसाठी ठेवलं आहे. आणि आपल्याला थोडीशी जायफळ पावडर टाकायची आहे. मी जायफळ किसून घेतलं आहे आणि पावडर आता छानपैकी आपण ढवळून घेऊया.
आणि अगदी गार झाल्यानंतर पूर्णपणे ती सुकणार आहे. जसा शिरा होतो तशीच ती छान अशी दिसणार आहे आपल्याला. एकदम आताच एकदम आपण सुकून घ्यायची नाही आहे. आता आपली ही लापशी खायला तयार.